हाय, तुम्ही लॉंग व्हिडिओमध्ये बघितलं असेल की मी माहेरी आलेली आहे आणि निकिता पण सुट्टीसाठी आलेली आहे, फक्त 3 दिवसांसाठी. आणि त्यातला आज तिचा 1 दिवस गेलेला आहे लग्नासाठी, कारण तिची मेकअपची ऑर्डर आहे आणि आज सकाळी लवकर ब्राईड जी आहे ती घरी येणार होती. तिचा सगळा जो होता मेकअप करून दिला आणि लगेचच निकिता लागली पॅकिंग करायला, कारण त्यांना जायचं होतं लग्नाला. त्या दोघींचं जोपर्यंत आवरण होते तोपर्यंत आपण पण म्हटलं जेवणाची ताटं करूया, जेणेकरून त्यांना उशीर होणार नाही आणि त्या ज्या आहेत ते जेवण करून जातील. मस्तपैकी आवरलं आणि लगेचच त्या दोघी निघाल्या लग्नाला. आणि मी निवांत येऊन सोफ्यावरती बसले, तेवढ्यात मला आतल्या खोलीतून आवाज आला, ते म्हणजे ह्या हेअर ड्रायरचा, जे की निकिता तसंच ठेवून गेली होती. हे सगळं सामान ठेवलं आणि पहिल्यांदा आशूला झोपवलं. आम्ही घरी येणारे म्हणून पप्पांनी खूप साऱ्या ज्या त्या पेप्सी घेऊन आल्या होत्या. आशूला झोपवता छान असं पेप्सी खाल्ली आणि त्यानंतर आहे ना मला आठवलं की आईने मला एक काम सांगितलं होतं की जे सकाळी कलिंगड फोडलं होतं ना त्याच्या सगळ्या साली ज्या त्या गाईला टाकून द्यायच्या होत्या, आणि मला ते दुपारी आठवलं. ते पहिलं काम केलं. त्याच्यानंतर आशूचं छान आवरलं आणि त्याला ना आजोबांसोबत खेळायला पाठवलं. संध्याकाळची दिवाबत्ती केली आणि छान अशी स्वयंपाकाला लागली. भेटत उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय.